व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची आमटी किंवा टोमॅटोचं सार पण म्हणतात ह्याला. तर इथे मी ना अशी छान पहा गोल गरगरीत असे मस्त गावरान टोमॅटो घेतलेले आहेत. ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला मी अशा चाकूनी 4 चिरा दिलेल्या आहेत हलक्याशा. आणि आता आपण हे पाणी उकळायला ठेवणार आहे ना. ह्या उकळत्या पाण्यात हे 4ही टोमॅटो टाकायचे आहे आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत इतकी की म्हणजे ह्याचे साल निघायला लागलं की समजायचं की आपला टोमॅटो शिजलाय. तुम्ही ह्याच्याऐवजी ह्याला कुकरमध्ये 1 शिट्टी करून पण घेऊ शकता. इथे मी पाण्यात डायरेक्ट गरम करून उकळणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपलं टोमॅटो ना 5 मिनिटं झाले उकळतोय पाण्यामध्ये. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे पहा किती छान याची साल निघलेली आहे. तर आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ना ती बंद करायची आहे. टोमॅटो बाहेर काढून घ्यायची आणि टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. अगदी 5 ते 7 मिनिटात उकळून होतात आपले टोमॅटो. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपले टोमॅटो छान असे उकडलेले आहेत. आपण आता त्याचं फक्त आपण असं साल अलगद काढून घ्यायचं आहे. टोमॅटो गरमच आहे. हे पहा, पूर्णपणे असं ह्याचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. उकडल्या असं चीर दिली ना की टोमॅटोचं जे साल आहे ना ते अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतं इझिली. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता मी हे असेच टोमॅटोचे साल काढून घेते. तोपर्यंत तुम्हाला दाखवते की साहित्य आपण काय काय घेतलं. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी. हे ओलं खोबरं, ह्याची मी मागची जी साल आहे ना ती सुरीने काढून घेतली ना असं चिरून घेतलेलं आहे. ही एक छोट्या लिंबा एवढी चिंच आहे जी मी पाण्यात भिजत घातली आहे. ती देखील आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये अख्खे धने ॲड करू शकता किंवा धना पावडर ॲड केली तरीही चालते. अगदी तुमची चॉईस आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यानुसार. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी भिजलेली चिंच काढून घेतलेली मिक्सरच्या भांड्यात. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. आणि आपण ॲड करणार आहे इथे धणे पावडर. जर तुमच्याकडे अख्खे धणे असतील तर इथे 2 चमचे तुम्ही टाकू शकता अख्खे धणे. इथे मी धना पावडर टाकते 2 चमचे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे अर्धा चमचा हळद. ही आहे तिखट मिरची पावडर. ही मी 2 ते 2.5 चमचे, तुम्ही किती तिखट खाणार आहात त्यानुसार टाका. आणि आपण आता हे वाटून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे जे साल काढलेले चिरलेले टोमॅटो आहे ते देखील ॲड करून वाटून घ्यायचे आहेत. तर जसं तुम्हाला गरज लागेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे पहा, इथे मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकते. ही कलरसाठी आहे, ह्याच्यात तिखटपणा बिलकुल नाही आहे, फक्त रंगासाठी मी ॲड केलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो देखील ॲड करूया आणि ह्याची पेस्ट करून घेऊया छान अशी. थोडा टोमॅटो ॲड करायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, असं मी आता हे वाटून घेतलेले टोमॅटो, खोबरं, धना पावडर, मिरची पावडर, हळद आणि चिंच, लसूण. आता आपण हे का भांड्यात काढून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं टोमॅटो आणि खोबरं वगैरे सगळं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊया. हे पहा, आता आपल्या टोमॅटोच्या रश्श्यासाठी ना इथे मी 2 चमचे तेल घेतले पातेल्यात. आपण टाकतोय अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जीर. थोडासा आपण टाकूया हिंग आणि छान अशी जिरे मोहरी आपल्याला तडतडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत कढीपत्त्याची पानं. हे पहा व्ह्यूअर्स, जिरी मोहरी जी आहे ना ती छान तडतडते. तुम्ही आता देखील लसूण ठेचून टाकू शकता जर तुम्हाला लसणाची टेस्ट आवडत असेल तर, पण आपण वाटणात घेतलाय तर मी इथे ॲड करत नाहीये. आपण इथे ॲड करायचा आहे कढीपत्ता. हे पहा, छान असा कढीपत्ता मस्त फ्राय झाला की मग आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोचं वाटलेलं वाटण ॲड करायचं आहे. आता आपण पाणी टाकून विसळून घेऊया. हे आता जो हा टोमॅटोचा आपला रस्सा आहे, आमटी आहे, तर ही जी आहे ना तुम्हाला किती घट्ट भातावरती खायची आहे किती पातळ
त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. अगदी तुमची चॉईस आहे, घट्ट पातळ तुमच्या आवडीवरती. हे पहा, इथे मिक्सर विसळलेलं पाणी पण ॲड करते. हे पहा, हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना 2 ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि तरीही हे बऱ्यापैकी घट्ट आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखर देखील ॲड करू शकता. बऱ्याच वेळा जे आहे ना टोमॅटो खूप आंबट असतात, तर अशा वेळेस तुम्ही थोडीशी साखर देखील ह्याच्यात ॲड करू शकता चव बॅलन्स करण्यासाठी. तर इथे मी अगदी अर्धा छोटा चमचा, हे पहा एकदम छोटासा चमचा आहे, तर तो पण अर्धा मी घेतला आहे, साखर ॲड केली आहे. अगदी नकळत मी साखर ॲड केली आहे, म्हणजे चव ह्याची अजिबात गोड वगैरे येणार नाही, काळजी करू नका. तर आपण हे छान असं उकळून घ्यायचं आहे. उकळी आली की 2-3 मिनटं उकळलं की आपलं टोमॅटोचं तुम्ही आमटी म्हणा, सार म्हणा, रस्सा म्हणा तयार होईल. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला जो टोमॅटोचा जो रस्सा आहे तो उकळलेला आहे छानपैकी. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. जर तुमचे टोमॅटो आंबट असतील तर तुम्ही ह्याच्यात चिंच नाही ॲड केली तरीही चालेल, अगदी तुमची चॉईस आहे. आता आपला रस्सा तयार आहे. आपण हा 2 ते 3 मिनटं फक्त उकळूया. हे पहा, आता 2 मिनटं झालेली आपलं जे आहे ना टोमॅटोचा रस्सा उकळलेला आहे. आता आपण हा तो गरम गरम भाताबरोबर सर्व करायचा आहे. मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे ठेवला आहे मी भात आणि हा आहे आपला टोमॅटोचा रस्सा, अगदी गरमागरम वाफळता. कसा दिसतो ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.